शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले पिवळी ढमक, टपोरी टवटवीत. मुंगीला फुले आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार काय यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी खूप कष्ट करतो. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलांतल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या. काही बिया खारुताईला, काही चिमणीला, तर काही बिया कावळ्याला. मी मधमाशीला दिल्या. स्वतःही घेतल्या. काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षीसाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळीच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या गट्ट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिला. तो म्हणाला, काय ग बाई, कसं करतेस? अंड्याबरोबर बिया ठेवतेस. नको, माझ्या गट्ट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सोलायला. सोलता कंटाळा आला. काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली शेंड्यावरून. जमिनीवरून शेंड्यावर खेळता बी अनबी खाऊन टाकल्या. मधमाशी होती मोठी चतुर, काम करायची नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात पडली, करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, योग काही लागेना. सकाळ होता, चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, खड्ड्या करूया कड्यांनो. कावळा म्हणाला, कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घातल्यासाठी. यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा, अन माझा कधी बसायचा. कोकिळा गेली उडून. चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याचे होणार नाही, काम करू दमलोय बाई. खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशी म्हणाली, ताई थांबतेस का जरा? वक सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर. तोपर्यंत काम तूच कर. मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला. पाऊस पडला. बिया रुजल्या. रोपटी भरभर वाढू लागल्या. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्या